दिस वीडियो इज को स्पॉन्सर्ड बाय अबुदय पाइल्स हॉस्पिटल। नमस्कार, मी अंजली वडुरकर, महाराष्ट्र टीव्ही 24 न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। बघूयाच्या प्रादेशिक बातम्या, एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर। शेतकऱ्यांच्या आंदोलनात शेतकरीच येत नाही, बच्चू कडू। तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्गाच्या वतीने नागपूर शहरात पथसंचलन। अमरावतीवरून परतणाऱ्या भाविकांच्या वाहनाचा अपघात। बघूया सविस्तर बातम्या। मुख्यमंत्र्यांचा हे बंगला बांधून देणार एवढी ताकद शेतकऱ्यांमध्ये। फक्त शेतीमालाला भाव पाहिजे, पण भाव नाही। मी सरकारमध्ये जरी असलो तरी आंदोलन करायला तयार आहे, पण तुम्ही आंदोलनात येत नाही। वेगवेगळे कारण सांगितले जाते, पण शेतकऱ्यांच्या आंदोलनात शेतकरी येत नाही, असं विधान बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील वाठोडा येथे एका कार्यक्रमात ते बोलत होते। एकीकडे शेतकऱ्यांसाठी रान उठवणारे बच्चू कडू आता शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार का, हा सवाल उपस्थित झालाय। का तू मुख्यमंत्र्याचा बंगला त्या बांधून दाखवलं एवढी ताकद शेतकऱ्यामध्ये आहे, फक्त भाव पाहिजे शेतीमालाला, आणि इथं गणित चुकते। तुम्ही म्हणाल तुम्ही तर सरकारमध्ये, तुम्ही काय करू म्हणाल तिथं? अरे आम्ही तिथं करतो, तर तुम्ही येता कुठं बी बाबा? तुमचा तर असा बांधा आहे, बच्चू आंदोलन करायला चाललं लागते नाही, असं आहे गाय धुवायची आहे ना, ते माय बिन गाय राहिली रे बॉ धुवायची आहे चाली। लग्न साली एक एवढी पत्रिक पाठवत आहे, एवढी कोणही करायची गरज नाही। बरं, हा गेला नाही तर लग्न राहते काय? चांगलं होते उलट, गेला नाही तर गर्दी कमी आवडते, तुम्ही खुश राहते। पण हा घडी आपला काही करू, लग्न झालं ते अरे पाहिजे बरोबर जुगाडला होते सहाय। बरं ते नवरदेव सहायचं त्या घोड्यावर बसून बसून थकून जाते, 10 वाजताचं लग्न 1 वाजता लागते, पण हालत नाही लोक। आणि आंदोलनात जर म्हटलं दोन तर आता उरकून घ्या, ही मोठा गेम आहे। हा रेमान तिडा कधी जाईन मला समजत नाही, हा गेला पाहिजे। कोणत्याही पक्षानं आंदोलन करू द्या, शेतकरी शेतमजुराचं तिथं आपण ठामपणे उभं राहिलो पाहिजे। लग्नात जर फुरसत काढतो, स्वतःच्या पैशानं आपण जातो, तर आंदोलन म्हणून आम्ही एकत्र का होऊ नये, हा मूळ प्रश्न आहे। तुम्ही सांगा, आता संपावर गेले सगळे आपले कर्मचारी, बरोबर आहे? एक इंजिनियर आला। महाराष्ट्र टीव्ही 24 न्यूज। गेल्या महिन्यात अवकाळी पाऊस पडला आणि मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते। त्यानंतर लगेचच वातावरणात बदल होऊन तापमान वाढत आहे। बुलढाण्यात मुख्यालयात 41° सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली असून खामगावमध्ये तर 42° सेल्सिअसची नोंद करण्यात आली आहे। त्यामुळे खबरदारी म्हणून बुलढाणा मुख्यालयासह प्रत्येक तालुक्यातील शासकीय रुग्णालयात एक उष्माघात कक्ष उभारण्यात आला आहे, ज्यामध्ये वाढत्या तापमानाचा फटका बसलेल्या रुग्णांवर उपचार केले जाणार आहेत। आपल्या आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून विचार करता प्रत्येक ग्रामीण रुग्णालय असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, किंवा आपल्या अधीन ज्या आरोग्य संस्था असतात, या संस्थांमधून वेळोवेळी आपण दरवर्षाप्रमाणेच जे उष्माघाताच्या बाबतीतल्या ज्या सुविधा असतात त्या उपलब्ध करून ठेवायला सांगतो, ज्यामध्ये एक विशेष कक्षाची आपण स्थापना केलेली असते आणि आपण त्या माध्यमातून ज्या उष्माघाताचे रुग्ण येत असतात त्यांना तशा सुविधा उपलब्ध करून देत असतो। दुसरं सांगायचा मुद्दा असा आहे की उष्माघाताचे जे रुग्ण असतात या रुग्णांनी स्वतः उन्हामध्ये जास्त न फिरता वेळोवेळी पाणी पिले पाहिजे, सावलीचा आडोसा घेतला पाहिजे आणि जास्त वेळ उन्हामध्ये काम करू नये, शक्य असल्यास उन्हामध्ये बाहेर पडू नये आणि जे हायड्रेशन मेंटेन करणे, त्याला म्हणू की पाण्याचं प्रमाण निश्चितच जास्त असलं पाहिजे। पंढरपूर येथे विठोबाच्या दर्शनासाठी गेलेल्या शेगावातील भाविकांच्या वाहनाला परत येत असताना बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव जवळच मोठा अपघात घडला। शेगाव शहराच्या प्रवेशद्वाराजवळच भाविकांना घेऊन येणारी कुजर गाडी ही शहराच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आलेल्या स्वागत फलकाच्या पिल्लरवर धडकली आहे। या अपघातामध्ये 3 भाविक जागीच ठार तर 7 गंभीर जखमी झाले। नागरिकांच्या मदतीने सर्व भाविकांना शेगावच्या सईबाई मोटो उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। चालकाला झोप लागल्याने हा अपघात झाल्याचे समजते। घेऊया एक छोटासा ब्रेक। जर तुम्हाला निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल
आणि काही क्षण आपल्या परिवारातील सदस्य किंवा मित्रांसोबत निवांतात घालवायचे असेल तर आमच्या श्याम लीला ॲग्रो टुरिझम अँड रिसॉर्टला नक्की भेट द्या. अगदी माफक दरात फक्त 700 रुपयात तुम्ही तुमचा दिवस आनंदात घालवू शकता. प्रति व्यक्ती तुम्हाला 700 रुपये प्रमाणे श्याम लीला ॲग्रो टुरिझम अँड रिसॉर्ट कडून वैशिष्ट्यपूर्ण सेवा मिळेल. पर्यटकांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत, चहा नाश्ता, चुलीवरचे शाकाहारी मांसाहारी जेवण, मुक्कामी राहण्याची उत्तम व्यवस्था, लहान मोठ्यांसाठी खेळणी पार्क, शिवार फेरी, पारंपरिक पद्धतीनं तयार होणारे कच्ची घाणी तेलापासून तयार केलेल्या भाज्यांचा स्वाद अनुभवता येईल, ऑर्गॅनिक भाजीपाला, फळबाग आणि त्यांची विक्री, नवनाथ आश्रम दर्शन, कोलार जलाशय फेरफटका, बिझनेस संधी, बेरोजगार व शेतीकरिता ट्रेनिंग, वाढदिवस पार्टी, लग्न, रिसेप्शन करिता बुकिंग शुरू, स्विमिंग पूल, रेन डान्स. अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला संपर्क करा. सुनील पाल 9021433560. मुक्काम तेलंगखेडी, नवनाथ आश्रम जवळ, पांढुर्णा रोड, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर. स्वास्थ्य ही धन है का अर्थ बहुत ही साधारण और सरल है. इसका अर्थ है कि हमारा अच्छा स्वास्थ्य ही हमारी वास्तविक दौलत या धन है जो हमें अच्छा स्वास्थ्य और मन देता है और हमें जीवन की सभी चुनौतियों का सामना करने के लिए सक्षम बनाता है. और अच्छा स्वास्थ्य अच्छे शारीरिक, मानसिक और सामाजिक स्वास्थ्य को बढ़ावा देता है. अब ऐसे में महाराष्ट्र टीवी 24 आपके बीच लेकर आ रहा है एक कार्यक्रम जिसके तहत हेल्थ, स्किन, हेयर, वेट लॉस जैसी समस्याओं से छुटकारा पा दे. मैं डॉक्टर ऋचा जैन, मैनेजिंग डायरेक्टर डॉक्टर ऋचास यूनिक क्लिनिक. मैं आ रही हूँ आपके बीच में महाराष्ट्र टीवी 24 न्यूज चैनल पर हेल्थ एंड वेलनेस के सारे सॉल्यूशन देके. तो देखना ना भूलें वेनसडे 8:30 PM, फ्राइडे 9 PM और संडे 1:30 PM. महिला विकास स्व रोजगार बहुउद्देशीय संस्था नागपुर मेगा ट्रेड फेयर, जहां है 340 फीट बड़ा गेट, वो भी सेल्फी पॉइंट के साथ, हैंडलूम हैंडीक्राफ्ट एग्जीबिशन और अम्यूजमेंट पार्क, फर्नीचर डेकोरेटिव आइटम, ड्रेसेस, इमिटेशन ज्वेलरी, फूड स्टॉल और सब के लिए ढेर सारी खुशियाँ ही खुशियाँ. तो देर मत कीजिए, पहुँच जाइए अपने बच्चे और परिवार के साथ नागपुर के रेशिमबाग मैदान में लगे मेले में, जहाँ कीजिए ढेर सारी शॉपिंग और उठाइए इस मेले का आनंद. ब्रेक नंतर बघूया सविस्तर बातम्या. तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्गाच्या सहभागींनी नागपूर शहरात पथसंचलन केले. तृतीय शिक्षा वर्ग शिबिर 8 मे पासून सुरू झालं असून देशभरातील 682 निवडक स्वयंसेवकाचा 25 दिवसाचा प्रशिक्षक वर्ग सुरू करण्यात आलाय. या पथसंचलनात सहभागी बँड पथकांसह रांगेत चालताना स्वयंसेवक दिसले. पथसंचलनच्या वाटे शहरातील नागरिकांनी पुष्पवृष्टी केली आहे. या तृतीय वर्षाच्या संघ शिक्षा वर्ग 1 जून रोजी समाप्त होणार आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये सध्या प्रशासन राज आहे, यामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. नगरसेवक आता नगरसेवकच नसल्यामुळे नागरिकांनी त्यांच्या समस्या कुणापुढे मांडायच्या असा प्रश्न सर्वांना पडलाय. अमरावतीच्या जिजाऊ नगरातील नागरिक गेल्या 1.5 वर्षापासून सांडपाण्यांमुळे त्रस्त आहे. या परिसरात साचलेल्या सांडपाण्यामुळे परिसरात आरोग्याची समस्या निर्माण झाली आहे. या साचलेल्या पाण्यात विषारी साप असल्याने इथल्या नागरिकांना जीव धोक्यात घालूनच परिसरात वास्तव्य करावं लागत आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्या उद्भवत आहे. याबाबत अनेकदा निवेदन देऊनही प्रशासनाने या सांडपाण्याच्या विल्हेवाटेकडे लक्ष दिले नाही आहे. त्यामुळे यापुढे काही अनुचित घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहे. हां, मी निलेश भोंबे जिजाऊ नगरमध्ये राहतो. इथे भरपूर समस्या आहेत. पाण्यामध्ये पाणी साचलं आहे, त्याच्यामुळे तिथे डास, डेंग्यू, मलेरियाची भीती भरपूर वाढली आणि घाण पाणी आहे, त्यामुळे आम्ही इथे बसू पण शकत नाही. लहान मुलं खेळतात, मोठे मोठे साप निघून राहिले आहे आणि ही समस्या आजची नाही, 1-1.5 वर्ष होऊन राहिली आणि समस्या वाढत चालली आहे. पावसाळा जवळ आल्यामुळे नाल्याचे काम नाही आहेत आणि या पाण्यामध्ये आता तुम्ही बघू शकाल
भरपूर मच्छर म्हणा साप म्हणा शेवाडलाय आणि घाणेरडा वासून आरोग्यासाठी धोकादायक निर्माण होऊ शकतो. याकडे नगरसेवकात नसल्यामुळे आयुक्तांनी लक्ष द्यावे, आमदारांनी खासदारांनी द्यावे. बंडसाहेब म्हणून घर आहे यांचं इथे समोरच, प्रकाश राऊत यांनी यांची निविदा दिली आहे, पण त्या निविदेचं काय झालं अजून काही म्हणलं नाही. आयुक्तांना आम्ही लेटर दिलं आहे बाबा कमीत कमी यांना पाईप टाकून, साधारण पाईप टाकून हे पाणी नालीतून काढून इथून हे पाणी कमी करण्यात यावे. हे जर समस्या झाली नाही तर प्रत्येकांना आजार आणि हे आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची 100% गॅरंटी आहे, कारण पावसाळा आता चालूच होत आहे. माझ्या मागे दिसतच आहे तुम्हाला भरपूर मोठा डोप साचली आहे इथे आणि हे स्वच्छ पाणीने घाण आहे, त्यामुळे याचे निवारण लवकरात लवकर करण्यात या. उद्धव ठाकरे यांना एक विनंती आहे की अजित पवार यांच्या पक्षावर आणि पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांवर जर तुमचे वक्ते बोलण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही सुद्धा तितक्याच ताकदीने बोलू. त्याचे परिणाम काही झाले तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, पण जर अशा लोकांमुळे पक्ष जर बदनाम होत असेल तर कृपया उद्धवजी आपण आपल्या वाचाड प्रवक्त्यांना आवरा, ही विनंती करणारे ट्विट अमोल मिटकरी यांनी केले आहे. मी उद्धवजी आणि आदित्यजींना नम्रतापूर्वक विनंती केलेली आहे की उद्धवजी आम्ही तुमचा, तुमच्या पक्षाचा, तुमच्या पक्षचिन्हाचा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा प्रचंड प्रचंड आदर करणारी लोक आहोत, सन्मान करणारी लोक आहोत. मात्र आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तुम्हाला वेळोवेळी संकटाच्या काळात भरपूर साथ दिलेली आहे. अगदी उद्धवजींना वर्षा बंगला सोडून जायला जेव्हा भाग पाडलं त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षसुद्धा त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा होता. आता महाविकास आघाडीची एकजूट झालेली आहे आणि परत जर कोणी सभा घेऊन व्हिडिओ दाखवून पहाटेच्या शपथविधी जर व्हिडिओ दाखवून दादा हो करत असेल, किंवा मग नंतर DNA तपासा कोण मोठा भाऊ आहे असं जर राऊत साहेब म्हणत असतील तर मला असं वाटतं की शेवटी त्यांना बंधनं नसतील तर मग आम्हालाही बंधनं नसावेत. आमच्या पक्षाबद्दल, आमच्या पक्षाच्या वरिष्ठांबद्दल, अजितदादा असतील, जयंत पाटीलसाहेब असतील किंवा आणखी कोणाबद्दल जर तुम्ही बोलत असाल, शेवटी अजितदादाबद्दल जर तुम्ही बोलत असाल तर आम्ही कसं शांत राहणार. त्याच्यामुळे मी विनंती करतो उद्धवजींना की आपण आपल्या वाचाळ प्रवक्त्यांना आवरा, नाहीतर आम्हाला पण बोलता येतं, पण आम्हाला पक्षाच्या मर्यादा आहेत, त्यामुळे विनंती करणारं माझं ट्विट आहे. आजच्या प्रादेशिक बातमीपत्रात इथेच थांबूया, तोवर बघत रहा महाराष्ट्र TV 24 न्यूज. ई रिक्शा ने हमारी रोजमर्रा की जिंदगी काफी आसान कर दी है. अब ऐसे में परफेक्ट मोटर्स ने लाया है बैक्सी ई रिक्शा, जो सिर्फ सफर करने वालों की ही नहीं बल्कि सफर के लिए सारथी की भी जिंदगी आसान कर दे. बैक्सी, भरोसा जीत का. अब परफेक्ट मोटर्स में ई रिक्शा के साथ साथ लोडिंग व्हीकल पर 10-15% की छूट. पहले आए पहले पाए, वो भी बिना पेट्रोल बिना प्रदूषण. परफेक्ट मोटर्स बैक्सी ई रिक्शा, ई लोडिंग व्हीकल उपलब्ध. लाइफ टाइम सर्विसिंग, लेबर चार्जेस बिल्कुल मुफ्त. अनुभवी टेक्नीशियन, बैंक फाइनेंस की सुविधा उपलब्ध. आपके खुद के इनकम पर लोन सुविधा भी उपलब्ध. अधिक जानकारी एवं बुकिंग हेतु आज ही संपर्क करें 0712-299-9588. हमारा पता परफेक्ट मोटर्स, रानी दुर्गावती चौक, बैंक ऑफ बड़ौदा के पास, नागपुर.